आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. देशाच्या स्वातंत्र्याची मूल्य अधिक बळकट करण्यासाठी आणि समाजात राष्ट्रभावना दृढ करण्यासाठी जिथे जिथे सूर्योदय होतो त्या प्रत्येक गावात ध्वजस्तंभ उभारला गेला पाहिजे. भगवा ध्वज आपल्या परंपरेचं प्रतीक असून गावोगावी हिंदवी स्वराज्याचा ध्वजस्तंभ उभारणं ही राष्ट्रनिर्मितीची वाटचाल आहे, असं मत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी वेंगुर्ले येथे व्यक्त केलं. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे प्रत्येक गावात हिंदवी स्वराज्याचा ध्वजस्तंभ उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं वेंगुर्ले तालुक्यातील पहिल्या ध्वजस्तंभाचं लोकार्पण वेंगुर्ले कॅम्प त्रिवेणी गार्डन परिसरात संस्थेचे संस्थापक संभाजीराव विनायक भिडे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही संस्था छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती आधारित विविध कार्यक्रम, व्याख्यानं आणि जनजागृती उपक्रम राबवते. प्रामुख्याने राष्ट्रभावना, सांस्कृतिक मूल्य आणि शिवचरित्र यावर आधारित उपक्रमांद्वारे युवकांमध्ये देशभक्ती आणि संस्कार रुजवण्यावरती भर दिला जातो. सध्या संस्थेतर्फे प्रत्येक गावात हिंदवी स्वराज्याचा ध्वजस्तंभ उभारण्याचं काम सुरू असून वेंगुर्ले तालुक्यातील पहिला ध्वजस्तंभ वेंगुर्ले कॅम्प येथे उभारण्यात आला आहे. या कार्यक्रमाला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, नगराध्यक्ष दिलीप गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गोंडळकर, पंचायत समिती सभापती शंकर घारे, भाजपा तालुकाध्यक्ष पप्पू परब यांसह नगरसेवक, शिवभक्त, प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशद्रोही तुके कुत्ते मारो निघालावे परते देवदास पावती फत्ते जनर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा बघा हलकल्लोळ करावा मुलुख बळवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. मी येण्याची इच्छा मनात धरतो. एवढंच सांगतो, हसलेलं स्वातंत्र्य काय, त्याचं नाव हिंदुस्थानचं, भारताचं स्वातंत्र्य. ते फसलेलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा समाजाला प्राप्त करून देण्यासाठी जिथं जिथं सूर्योदय होतोय त्या प्रत्येक गावात हिंदुस्थानमध्ये, महाराष्ट्रात नाही, हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ उभारला गेला पाहिजे. वेंगुर्ला तालुक्याचं ठिकाण तिथं आज आपण हा ध्वज उभारतोय. या ध्वज त्याचा अर्थच मुळी ती शिवाजी आणि संभाजी महाराजांची जिथं बसती त्याचं नाव हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ. दर पौर्णिमेला आणि दर अमावास्येला या ध्वजाच्या समोर जमून शिवछत्रपतींना पौर्णिमेला, अमावास्येला संभाजी महाराजांच्या चरणी श्रद्धांजली व्हायची. ती का ते सांगायला परत येतो. सांगायला वेळ लागेल त्यावेळी तो योग्य नाही. पण चांगली गोष्ट आहे की आज खऱ्या अर्थाने हिंदुस्थानच्या अंतरीच्या स्वराज्याचा आणि स्वातंत्र्याचा ध्वज आज फडकला गेलेला आहे. आत्ताचा जो आपला राष्ट्रध्वज आहे तो तुमच्या आमच्या बोडक्यावरती मारलेला, हिंदुस्थानला फसवला गेलेला तो ध्वज आपला नाही. काही संविधान आहे, मानलंय, मानूया.
परंतु मूळ ध्वज भगवा झेंडा आहे आणि तो ज्याचा झेंडा आहे असा हिंदुस्थान स्वतंत्र होण्याची वाटचाल म्हणजे गावोगावी हिंदवी स्वराज्य